मागून गेले आणि त्या पिस्तूलवर मागं गोळी घालून पळाले. ओय दीपाली, ह्याच्यानंतर तुझ्या जीवनात हो नागेश किती करतो तो. नागेश म्हणजे एक विषारी साप. या सापास शंभराच्या ते पाहिजे दीपाली. अरे तुझे डॅडी तुझे लग्न मागवर कटपण सांगून मग घराघडा होऊन आपण झालो. अरे तुझे समक्ष तुझे डॅडी सुद्धा बाबा दीपाले. तुम गेलो बात घेऊसाठी हो नागेशान जन्म घ्यायला जन्म. योग्य संधी बेटा तुमच्या घरात पाहिल्यावर तुमच्या घरात सर्व सत्यानाश तर करणार. तर मागे जाऊ नागेश होते. कुमार मग मिळू एक म्हण सांगून दे खरं पाहू पाहिजे. मग वाट पळून पळून जीवाक बेकार येलं आणि थोडी वेळ वाट पळेल. कोण सांग म्हण पळया आणि नाव किती सांगू सांगू तू कोण म्हणा सांग तू म्हाका मागील नाव. तू सांगणार मग किती त्या सांग. नाव तरी सांग मागेले. तुझे नाव असा किरण कुमार. किरण तू गेल्या दिवसात खूप दिवसात भेट झाली. पडणे झाल्या मग मगर मन किती अशी जात्रे तू सोड माझ्या रोगच आहे ना. तू मग दिसते झाल्या खाऊन मी जेवूक सुद्धा जायला मग स्वप्न सुद्धा दिसते राहू. मग तुझे खूप प्रेम झाला. तूच माझी प्रेमात मग सुद्धा तसेच असतो. तू मला दिसत झाल्या पळेल मला लागेल तू माझ्या गावच्या प्रेमाची एक सुंदर गाणी सांगून दाखव आहे.
थोडी माहिती जास्त म्हाका सांग कित्याकशे सरकारा बद्दल खूब कंप्लीट आसता तो लोकांक फसोवन धमकी घालून थोडेशे पयशे दिवन तो लोकांनी चॅक पेपराचेर सगळे भरून घेतली आनी गरीबाक फसयता सगळी कंप्लेंट सीबीआयकडे पावली आसा तेजी इन्क्वायर करसाठी म्हाका गांवांत वचूंची दिसता सावकारा बद्दल कितें सांगचें म्हळ्यार म्हाका भंय दिसता तो म्हाका गळ्या घालपास ना कांटो काडून मरे तो सारे बाबा हांव सांगना तुजे बद्दल म्हाका तेगे खूब भंय दिसता हांव आसतना तूं कित्याक भिता सावकाराला पळय ते तुगेले म्हाजे कडेन आसता आनी तशेंच नागेश म्हणल्यार त्यासाठी आमगेले 4 ऑफिसर वेगवेगळे ठिकाणी वेशभूषेचे तुगे काम झालं तर नंतर म्हजे विचार कितें तूं म्हाका सोड वचना मरे तूं म्हाका सोड केन्नाच वचना मरे सोड गेल्यार मरे हांव आनी लोकांक फोन दाखोवची ना खंय तरी न्ही जाल्यार खंय तो तुज्यो दितालो हांव नोकरी आशे कडेन एक बायल आनी घरांत एक बायल खंड करतात मानसी मागीर धाडके मागीर काम नंतर हांव तूं घेवन मागीर घरा घेवन येता तूं मागीर जिवाची राणी तुका सोडून मागीर जिवनच ना तूं मागीर राणी सोड म्हणजे नको आनी थोडे वेळ राव आनी एक म्हाका घेवन वच मानसी मागीर तुगेली तूंच मरे
सुंदर वा वा तुझे ती चाल ओ हो हो ब्युटी क्वीन सारखी आहे आज तुझ्या आवाजामुळे भाव प्रेमात खुश सर्व आम्ही खूप वेळ झाला आम्ही आमच्या काटुकीची रचना म्हणजे आई बाबू ती वाट लागते चल बच्चा बाय बाय देवा तू माझी काय जन्म कर देवा आपण झाले की तू वाईट जन्म माता सजा दिला देवा आज ही मागेली परिस्थिती आली कोणा देवा भावना निराधार देवा माका जन्मात हात घाल देवा मागेल घरात बोल माका किती मला देवा मागेल शुभा आता मागा ना आता इथे सुद्धा तो मला आत्महत्या आणि त्या शुभा आणि काही दुसरं मार्गच नाही आनंद आनंद तू म्हाका वळखला अरे हांव तुगे दिपाली आनंद अरे वळखला ना म्हाका आनंद अरे पळय तू मागे सांगा अरे हांव तुगे दिपाली केन्नाच पळयला हा तू वळखलाच ना अरे आनंद अशें करता तू हांव मागे ना दिपाली हांव तुका पयलेच्यान कॉलेज आसतनाच प्रेम करते आसा अरे आता मी तू पयलेच्यानूच प्रेम करता तुजेर हे बघ तू काम केन्ना विसरता आनंद आनंद अशें करना रे तू गरीब जाल्यार कितें जाला पिसू जाल्यार म्हाका जाता हांव तुजेर तसोच प्रेम करता रे तू भिनाका हांव आसा तुगेर बरी करूं तुगेर दिपाली आसा रे मागेल कोण नाही या जगात आई गेली बाबा गेला कोण ना म्हणाल ना आधा काही नव्हता त्या घर गेलं ही दुनिया गेली घर कोणाच्या विचार जायला आवडता मागेल तू आणि पीक बघू तरी जीवन करता पण तू मागच्या बघता का चल पापलेडी काय एक नात्रे फक्त तू माग जाय तू मागा विसरू मागे परिस्थिती पण पगार होता मला आता मनाला आणि आता मला कपडे तरी बरोबर त्यांना सुधार गेलं घरावर सांगितलं तुला बरोबर लग्न करून किंवा सुखा तो सुखी जाता आणि फले तो सुखी जाता तुमको सगळा कोणावर केन्नाच लग्न जाऊ शकणार आहे तूच मागे गोमड्या मनातला मानील असले आनंद मात्र तरी याद कर रे चल आमगेर घराच्या आम्ही सुखाय संसार करे आमगेर घराच्या गेलं घरात त्यांना देऊ शकणार विचार कर या जगात
या जगाचे रूपाचे म्हणून आनंद तू गेले त्रास माझ्या पळू जायला रे चल तू मागे घर वच्चे यो वच्चे दीपाली ना दीपाली खाता कसला त्रास आता खूप सुखी असा दीपाली आता खूप सुखी असा आई गेली बाबा गेला सावकारांना गेलं तर सावकार गेलं आता मला विचार झाला बोलत नाही या जगात गेले कारण घर मग गेले पाले गेले कारण घर ना आला कोण टाकेल हा वाजत तू गेली पाण्याचा चल वच्चे यो मागेल मुली या जगात काय झाली या जगाचे निराधार असा आमच्या जीवनाची घोर कहाणी असावी बाबा मागेल आईच्या आजारासाठी हा गावचा सावकाराकडे बाबाच्या काय माते घेऊ झाला त्या सावकारान गेले नावात पश्चातापात खाई नेली आई मेहनत पडतात बाबा मला टेन्शन झालं आणि बाप सुद्धा मला सोडून सेवा करायला गेलो आता कोणच ना मागे राहते ह्या सगळ्या लोक नका पिशा म्हणतात पाले तू कोणी पिशवी मिळाली माप सांगतो चल यो आता रोजच्या यो अरे तू कोणी किती विचार माप सांगणे हा पळून घेतले चल यो चल रोजच्या आपल्याला या आलं यो यो अरे यो विनाता हा वाजता यो तू विनाता हा दीपाली हे आणि किंचित सोडून धरणार त्या हाती धरून मागे घरात गेला आणला डॅडी अरे तू विनाता हा वाजता डॅडी तू खूप पहिले ते खबर सांग त्याचे लवकर तुम्हाला घेऊ आणि हा केशवाने कोणाला लग्न जाऊ शकला हो मास्तराला चढव हे ओळखा तू आनंद गेला आनंद आम्ही दोघे एका शेताले हा ते परिचय प्रेम करते असा ते स्वभाव बाबू खूप आवड डॅडी आणि हा त्याच्या लग्नाचा निश्चय केला असा आता काय हिंगात रावतात तो घर जावं म्हणून घेऊ ते मी तुम्ही सांगणार घर जावं नजरा का आम्ही कधी रावतरी बाय किस सांगतो तू हे पिसाडे मेंटल मागे घर जावई बाय दीपाली तू सगळे सारखे असलो गो हो जगन सेठ सावकार म्हणा 1 करोडपती भरील कळस आणि असते या भीक मागे जावई कन घेतल्या मागे तोंडात फुटलेलो काळे तोंडात सेठ झाले डॅडी बाय पुता अजूनही विचार करून पळे तुझ्या डॅडी या समाजात खूप किंमत असा का पिसाटाक जावई करून गेला मागे या समाजात किंमत किती उरतली सांग पुता तुका लग्न जावचं चढो हांव पळयता आणि तुगे लग्न मजेत करून दिता या गावात कोणी केला तसे हांव हे लग्न करून दिता पण डॅडी हो मग आनंद लवकर द्या असं हा लग्न तेचकडे जातोय आणि तिच्या चढायला जाऊ शकला खाली तो माझा माकीचा सौदा गंतू होत मला गंतू होत आणि तू शांत तो गप बस रे तुका गाळी मारना आणि की तुका खुद करो या मागे चढवा या पिसाडा मागे घरात आडून लोकांक तोंड दाखवून लस केला असली परा आओ काय काय जाईन जाल्ले बरे आशिल्ली
चालताना मेल्यार आज हांव ही परिस्थिती नासली. डॅडी बाहेर पांय पडतं तुका. बापाय कमीपणा हाडनाका. मागेर चूक जाल्यार तुका माफ कर. डॅडी हांव तुका पयलींच्यान सांगते आसा की आनंदा शिवाय केन्ना जगू शकना म्हणून. मागीर आनंद गरीब घरांत जाता. हांव तेच बरोबर भीक मागून खावप पोसतां तेका. आनंदार चूक तेच मागीर चूक आस डॅडी. सावकार हा भीक मागायला दादा किती उभी पण घे ना. हा तिचं पैसे सोडले पैसे दुसऱ्याचे आणि येता म्हणते का राहू नका. तोड घे घालू. ए सकुनी रामू तू भीक मागो. तुगेर बापूय भीक मागो. तू आणि तुगेर सावकारान म्हाका मारून म्हाका घरातून भायर काडले आणि तुम्ही दोगांनी मेळून पांच पेपराचे सही करून मागेल घर म्हाका म्हाका केलें. आणि दिपाली तेमी दोगांनी मेळून मागेल बापाक हात पाय बांदून पैशासाठी मांड दिला दिपाली. आणि म्हाका भीक मागो म्हणटा. तू भीक मागो. तुला सांगता भीक मागो. बापूला भीक मागो. तू कमरे मात्र सांग. बाय दीपाली हा वाचा. तू तेजेकडे लक्ष देऊ नका. तो गोडा मेंटल जाल्लो आसा. त्या मेंटलाल कितें आयकत तू. डॅडी मागीर दिपालीन तेका हाडला तेगे कडेन लग्न जावच्या. बाई दिपाली अगं तू लग्न जाता बरोबर तोला पडून लग्न जागो हे कितवं शिकव्या सुद्धा कोण मुखात घेणार मग ते का राहू नका. तू मागे पप्पा सारखा असा तर पण तुला किंमत देते असतो का. हो तू आगे भोंगण्याचं पैसे जगता आणि बाप मध्ये शिकायचा. तुला बुद्धी शिकवायची काय गरज ना. आणि मागे राहणारा वाईट पुढे उरलेला हाय ऐकायला हा ते गप लावला. हा बरं तिथे तू वाईट असा या करून घे. दिपाली तुगे शाणेपणा आम्ही ऐकू येईल ना. तू आता वयर चढील असा. तू जेन्ना सगळं देवतले तेन्ना तुका पश्चाताप जातलो. तुका आता दुर्बुद्धी येयला. आम्ही सांगितले तू आता ऐकना. तुगे वाट खूप पळय आणि त्या पिसाट मेंटलाक मागेल्या घरातल्यान भायर काढ. आणि तू सुद्धा तेच्या बरोबर वचू शकता. डॅडी तू जर घरातल्यान भायर पाय दवरला तुगेर बापूय मेल म्हूण कळल्यार सुद्धा बापाक मड्याचे नजर सुद्धा घालू जायना. विचार कर गो. किती मुळीच हात बोलला साथ घेऊन तू काय शब्द बोलत ना. कळली किती गरजेचं मागं पडलं. तू काय काम तू करता. बरं जाऊ का आपण सांगता बरं केला बरं का जरा पुढे खबर